नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे शंकरपाळे आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया। इथे मी 3 वाट्या मैदा, 1.5 वाटी साखर, 1 वाटी दूध आणि 1 वाटी तूप घेतले। चला तर आपण कृतीला सुरुवात करूया। एका गंजामध्ये मी 1 वाटी दूध घेतलं। गॅसवर हलका गरम करायला ठेवणार। साखर टाकणार। दूध हे जास्त गरम करायचं नाही, तर फाटू शकते। तूप टाकणार। इथे मी पिठी साखर घेतलेली आहे। आपण साधी साखर सुद्धा घेऊ शकता। दूध हे थंड झालेलं आहे आणि आता आपण शंकरपाळ्याचा गोळा भिजवून घेऊया। दूध हे थोडं थोडं टाकतच हे करायचं, भिजवायचं। शंकरपाळ्याचा गोळा हा घट्ट भिजवायचा। गोळा हा बनवून तयार झालेला आहे आणि आता आपण शंकरपाळी करायला घेऊ। आपण आता शंकरपाळे लाटायला सुरुवात करूया। शंकरपाळ्याची पोळी ही जास्त पतली नाही करायची आणि जास्त जाडही नाही करायची।
आपण शंकरपाळे तळून घेऊया। मी आधीच तेल तापत ठेवलं होतं। शंकरपाळे हे लो फ्लेमवरच तळायचे। शंकरपाळ्याला असं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून असा गुलाबी रंग सारखा येईल। शंकरपाळे झालेले आहेत। आपण आता हे काढून घेऊया। छान गुलाबी रंग आलेला आहे। शंकरपाळे हे तळून तयार झालेले आहे। आज मी शंकरपाळ्यांची रेसिपी बनवलेली आहे। ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। बेल बटन दाबायला विसरू नका।